नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट अशी अंड्याची एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 6 अंडी उकडून घेतलेली आहेत, शिजवून घेतलेली आहे ती. त्याचे मधोमध 2-2 भाग करून घेतलेले आहेत. एक मोठा आकाराचा टमाटा बघा असा बारीक कापून घेतले. एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. एक मोठा कांदा बघा असा भाजून घेतलेला आहे चांगला तव्यावर. थोडंसं तेल टाकून चांगला भाजून घ्यायचा. पातळ काप केलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे. 1 चमचा लसूण आणि आलं आहे बघा. ही पेस्ट केली तरी चालेल, मी बारीक असं कुटून घेतलेलं आहे. आणि 1 चमचा मोठा दही लागणार आहे. कढई गरम करत ठेवली, गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आणि चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे तर हा कांदा टाकून घेऊया. आणि कांदा बारीक असल्यामुळे लवकर भाजला जातो. जरा भाजून घेऊया आपल्याला. कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा छोटी हळद टाकलेली आहे. हलकंसं परतून घेऊया. हलकंसं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा 1 मोठा चमचा आलं आणि लसूण आहे असं कुटून घेतलेलं आहे. बारीक पेस्ट करून टाकली तरी पण चालेल. आता हे परतून घेऊया आपण. हलकंसं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे जे टमाटर बघा एकदम बारीक कापलेलं आहे. मिक्सरला जरी बारीक केलं तरी पण चालेल, पण अशा पद्धतीत करून बघा छान लागेल. मिक्सरपेक्षा ना एकदम बारीक कापून करायचं म्हणजे चव एकदम मस्त अशी लागते. हलकंसं परतून घेतलेलं आहे. टमाटर टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. तर चवीप्रमाणे आताच मीठ टाकायचं म्हणजे हे जे आपलं जे कांदा आणि टमाटर जे आपण ह्यात टाकलेलं आहे आलं लसूण ते जरा थोडंसं अजून सॉफ्ट होईल. मीडियम गॅसवर हे सगळं करत आली तर जो आपण कांदा भाजलेला आहे ना तो मी बारीक करून घेते. आपण आता ह्याच्यामध्ये बघा हा कांदा जे मी भाजून घेतला होता तो मी बारीक केलेला आहे. आबडधोबड केलेला आहे. एकदम बारीक अशी पेस्ट पण नाही करायची. आता हे पण आपण परतून घेऊया. कांदा टाकल्यानंतर पण बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा दही टाकायचे. फ्रेश दही आहे, जास्त आंबट असं नाही आहे. ह्या चमच्याच्या मापाने 1 चमचा आहे. आता हे परतून घेऊया. थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि गॅस आपला अजून पण मिडियमच आहे. तर एकदम बारीक करते. ह्यात आपण मसाले टाकून घेऊया. तरी मिरची पावडर आहे 1 चमचा. 2 चमचे टाकले, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. गरम मसाला पावडर 1 चमचा आहे. आता हे मिक्स करूया आपण चांगलं. मसाले टाकल्यानंतर बघा चांगलं हे मी परतून घेतलेलं आहे आणि एकदम स्लो गॅसवर आहे हे सगळं आपलं. आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. मी थोडीशी देठासकट घेते मग जरा त्याची चव छान लागते आणि देठं खाल्लेली पण चांगली असतात. आता ह्यात थोडंसं हलकंसं आपण ह्याला परतून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर बघा परतून घेतलेलं आहे. आता गॅस एकदम बारीक होता तर मीडियम करते. त्याच्यामध्ये बघा हे पाणी थोडंसं ओतलेलं आहे म्हणजे हा ग्लास आहे ना अर्धा ग्लास फक्त पाणी ठेवलेलं आहे बघा. हा अशा पद्धतीचा ग्लास आहे. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. पाणी टाकल्यानंतर बघा मिक्स केलेलं आहे आणि आपण त्याच्यावर झाकण ठेवून 5 मिनटं चांगलं वाफलून देऊया. झाकून ठेवलं होतं बघा. झाकण काढूया आणि ह्याच्यामध्ये आता आपण अंडी टाकून घ्यायचेत. तर पहिलं तुम्हाला मी हलवून दाखवते. मसाला बघा आता ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल ना तर थोडं पाण्याचं प्रमाण वाढवलं तरी चालू शकतं. आता ह्यात आपण अंडी सोडून घेऊया. एकदम बारीक गॅस केलेला आहे. तुम्हाला जर अंड्याच्या वेगवेगळ्या अशा रेसिपी पाहिजे असल्या तर माझ्या चॅनलवर भरपूर आहे. आणि प्लीज लाईक करत जा आणि तुम्ही कमेंट करत जा तुम्हाला रेसिपी कशी वाटते. बनवल्यानंतर पण तुम्ही कमेंट करत जा. आता हे सगळे असे आपण लावून घेऊया आणि झाकण ठेवून देऊया 5 मिनटासाठी. एकदम स्लो गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं. बघा किती छान असं कालवण झालेलं आहे मस्त एकदम. आणि लपथबं एकदम खायला छान लागेल. तुम्ही भातावर खा, भाकरीवर खा, मस्त लागेल. आता ही तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघा किती छान अशी ग्रेव्ही पण इतकी छान झालेली आहे आणि चवीला 1 नंबर होणार बघा. हे बघा अशा पद्धतीने मी केलेलं आहे. घट्ट अशी ग्रेव्ही होते. मिक्सरला सुद्धा लावायची गरज नाही. तुम्ही बारीक फक्त कापा, मस्त असं होतं. बघा किती छान असं झालेलं आहे. कालवण बघा मी अर्धच काढून घेतलेलं आहे. बघा किती छान असं झालेलं आहे. ही जर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.